म्हणलं या नंबरचा आपल्याला भविष्यात फायदा होईल. योगायोगाने काय झालं, 2013, 14 आणि 15ला अँड्रॉइड मोबाईल आलं, व्हॉट्सअप आलं, जिओ आलं, ट्विटर आलं, सगळ्या गोष्टी आल्या. मग मी म्हटलं आता आपल्या शेतकऱ्याला मदत करण्याला चान्स आहे. मग 2015ला काय केलं, व्हॉट्सअपच्या माध्यमातून 700 ग्रुप तयार केले आणि 700 ग्रुपच्या माध्यमातून मी काय करत असतो, आपल्या शेतकऱ्याचं नुकसान जर 10 दिवसानं होणार असलं तर मी मेसेज टाकत असतो. मेसेज टाकल्याच्या नंतर 3 मिनिटांमध्ये 2 लाख शेतकऱ्यापर्यंत मेसेज जातो आणि तोच मेसेज रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील 42,260 गावामध्ये 3 कोटी लोकांच्या मोबाईलवर जातो आणि सगळ्याचं नुकसान वाचत असतो. नुकसान तर वाचू लागलो, इतक्या समाधान झालं नाही. मग मी काय केलं की या शेतकऱ्याचं आणि बियाणाचं गणित जुळणं गेलं. म्हणजे कसं जुळणं गेलं, मूग पेरला की 60 दिवसाला मूग निघतं, 61 या दिवशी पाऊस हजरच होणार. सोयाबीन करा 100 या दिवशी निघतं, 101 दिवसाला पाऊस येणार. उडीद करा 75 या दिवशी निघतं, 76 या दिवशी पाऊस येणार. कांदा करा, कांदा काढणीपर्यंत काही नसतं, कांदा केला काढला उडी ढिगलं मारून ठेवले की अवकाळी पाऊस येणार आणि शेतकऱ्याचा कांदा भिजणार. तुम्हाला बघायचं झालं तर बघा, आता नेमके कांदे काढायले आणि 19, 20, 21ला पाऊस येणार आहे. आणि मग पण तुम्हाला एक सांगतो, 19, 20 पावसामध्ये शेतकऱ्याचा कांदा मी भिजू देणार नाही. या कार्यक्रमात येऊन तुम्हाला शब्द देतो. तर तसेच हळद करा, हळदी बाबतीत तसंच. हळद केल्याच्या नंतर शेतकरी हळद कधी काढतो, मे मध्ये, म्हणजे ह्या मे मध्ये 44 तापमानाला हळद काढतो. काढल्याच्या नंतर काय करतो, वाळू घालतो, शिजवतो, शिजल्यानंतर वाळू घालतो. वाळू घातल्याच्या नंतर आपल्या शेतकऱ्याला माहित असतं आता मे मध्ये कुठं पाऊस येतो का, पण मग मी हळद वाळू घालतो आणि घरी येतो. घरी आल्याच्या नंतर हे निसर्ग इतक्या शेतकऱ्याच्या पाठीमागे लागलाय ना, रात्री 2:10 एक आबाळ येतं आणि शेतकऱ्याची हळद भिजतं. म्हणजे इतका निसर्ग शेतकऱ्याच्या पाठीमागे लागलाय. तर इथं जमलेल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, इथून पुढे निसर्गाला घाबरत जाऊ नका. हे तुमच्या किती जरी मागे लागला ना, मी तुम्हाला कोणत्या मार्गाने यायला 1 वर्षानं सांगत जाईल आणि तुमचं मात्र नुकसान होऊ देणार नाही. एक उदाहरण सांगतो. रेल्वे ड्रायव्हर संकेत पाळत गाडी चालितो. रेल्वे ड्रायव्हर संकेत पाळत गाडी चालितो. गाडी या रुळावर न्यायची का त्या रुळावर न्यायची कंट्रोलरच्या हातात असतात. रेल्वे ड्रायव्हरच्या हातात फक्त ब्रेक दाबायचं आणि पळवायचं 2च काम असतात, पण गाडी वळवायचं काम कंट्रोलवाला करतो. मग तसेच या वरुण राज्याची ट्रेन, हा पाऊस एक कुठून येतो, एक तर मुंबईत येतो, नसतं बंगालच्या खाडीमधून येतो. हा पाऊस कोणत्या दिशेने जाणार, कुठून जाणार, कसा येणार, बारीक थेंबाचा येईल का मोठ्या थेंबाचा येईल, हे तुम्हाला 1 वर्षानं अगोदर सांगत जाईल, 6 महिन्यानं सांगत जाईल, 3 महिन्यानं. वाटल्यास तुम्ही जर म्हणले तर दररोज अंदाज द्या, तर दररोज सांगत जाईल, पण शेतकऱ्याचं नुकसान होऊ देणार नाही. त्या कार्यक्रमाच्या वतीने तुम्हाला शब्द देतो. हे करत असताना काय झालं, मी इतक्यावर थांबलं नाही. मी काय केलं, परभणी विद्यापीठ, राहुरी विद्यापीठ, अकोला विद्यापीठ या सगळ्या विद्यापीठाला भेटलो. त्यांना म्हटलं सोयाबीन, मूग, उडीद, तूर, ज्वारी, बाजरी याच्या जाती तुम्ही अशा तयार करा. 10 दिवस मागं ढकला किंवा 10 दिवस पुढे ढकला. म्हणजे कशा की तुम्ही जितक्या आतापर्यंत जाती सोयाबीनच्या, हरभऱ्याच्या, मुगाच्या केल्या त्या नेमक्या पावसाळ्यात सापडाल्या. मग काय करा, ही एक इथं तुम्हाला सांगू इच्छितो. सोयाबीनच्या ज्या आता तुमच्या भागामध्ये सोयाबीन जास्त म्हणून सोयाबीनच्या जाती लक्षात ठेवा, या जाती चांगल्या आहेत. तर परभणी विद्यापीठानं 612 एक जात तयार केली, तिचं खूप चांगलं आहे, म्हणजे त्याला उतार येतो, आवर्षण काळामध्ये येते. तसेच राहुरी विद्यापीठानं फुले संगमे केले आणि फुले किमे केले. तसेच MDS मध्य प्रदेशचं एक कंपनी आहे, त्याची रुची 2001 आणि 1001 या जाती चांगल्या आहेत. म्हणून या जाती करा आणि तुम्ही तुमचं उतार वाढा. तुरी बाबतीत एक सांगतो, कारण की शेतकरी काय करतात ते कोणाला कोणी सांगतच नाही. म्हणून तुरी बाबतीत एक सांगू इच्छितो की तूर करत असताना महाराष्ट्रामध्ये सगळीकडे फिरला असताना सगळ्या तुरी तुमच्याकडे उधळणं म्हणतात, आमच्याकडे ओंबाळणं म्हणतात. त्या तुरीमध्ये काय करायचं, परभणी विद्यापीठाची BDN 716 ही जात मात्र उधळली नाही, ओंबाळली सुद्धा नाही, म्हणून ही एक जात चांगली आहे. आणि अंकुरची चारू म्हणून एक चांगली आहे. या जाती तुरीच्या करा आणि तुम्ही तुमचं उत्पन्न वाढा. आता हे करत असताना परत विषयाकडे होतो. हे जे अंदाज असतात ते कसे असतात तुम्हाला सांगतो. 1 जून नंतर पडलेला पाऊस मान्सूनचा गृहीत धरायचा आणि 30 मेच्या आधी पडलेला पाऊस अवकाळी गरज धरायचा. कारण की आपले शेतकरी काय करतात, 1 किंवा 2 जूनला पाऊस पडला की त्याला अवकाळी म्हणतात. इथून पुढे त्याला अवकाळी म्हणत जाऊ नका. कारण की या वर्षीचा तुम्हाला अंदाज सांगतो
या वर्षी आता सध्या समुद्रामध्ये 22 मेला मान्सून आपला सक्रिय होणार आहे. 22 मेला मान्सून सक्रिय झाला की तो पाऊस जवळपास या वर्षी मी स्वतःचा जे अंदाज तयार केलेला आहे की 2, 3, 4 जूनला एकदा पाऊस येणार आहे. तो पाऊस काही भागात पडणार आहे, त्याच्यात काही शेतकऱ्याची पेरणी होणार आहे. त्याच्यानंतर 18 जून, 19 जून, 20 जूनला पाऊस पडणार आहे, त्याच्यात काही शेतकऱ्याची पेरणी होणार आहे. त्याच्यानंतर 2 जुलै, 3 जुलै, 4 जूनला पाऊस पडणार आहे, त्याच्यात काही शेतकऱ्याची पेरणी होणार आहे. आणि याच्यामधून काही उरलेले शेतकऱ्याची पेरणी 10 जुलै ते 15ला होणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यावा. या वर्षी ऑगस्ट मध्ये खूप पाऊस पडणार आहे, पण ऑगस्ट पेक्षा सप्टेंबर मध्ये पाऊस जास्त राहणार आहे. म्हणून हा अंदाज देखील सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि या वर्षी तुमची हरभऱ्याची गव्हाची पेरणी 28 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर मध्ये होणार आहे. 28 ऑक्टोबरला थंडी येणार आहे, म्हणून ही देखील तुम्ही लक्षात ठेवावं. म्हणून हे जे अंदाज असतात, म्हणून 2 जून नंतर पडलेला पाऊस मान्सूनचा कसा गृहीत धरायचा, तर तुम्हाला एक माहिती असं बनवून एक उदाहरण सांगतो की काय झालं. पंढरपूरची यात्रा असते. पंढरपूरच्या यात्रेला काय असतं की दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त 1 महिन्याना अगोदर दिंड्या निघतात. आणि या दिंड्या कशा निघतात, 1 महिन्याना निघतात. आणि बरोबर काय झालं, महाराष्ट्र शासनानं एक दिंडी मार्ग तयार केलेला आहे, शेगाव पंढरपूर. तुमच्या इकडून सुद्धा आहे. मग या दिंडी मार्गाने 1 महिना दिंड्या अगोदर निघतात. आणि त्या दिंडीमध्ये कोण जातं, जे भाविक भक्त असतात, सांप्रदायिक व्यक्ती, महाराज मंडळी असतात, ते त्या दिंडीमध्ये जातात. ज्यांना पायी जाणं शक्य आहे तेच जातात. मग ही जशी वरुण राजाची दिंडी, आपलं जशी आपल्या संप्रदायाची दिंडी असते की जसा दिंडी मार्ग ठरलेला आहे, अशी दिंडी कोणाची असते, या वरुण राजाची असते. आतापर्यंत महाराष्ट्राच्या लोकांना सगळ्याला सांगायला पाहिजे होतं की दिंडी कुठून निघते, कशी येते आणि कोणत्या मार्गाने येते, पण शेतकऱ्याला कोणी सांगितलं नाही, सतर्क केलं नाही. मग आपल्याला इतका अभ्यास आहे म्हणून आम्ही काय करत असतो, जिथं जिथं प्रोग्राम घेतो तिथं सगळ्या शेतकऱ्याला सांगतो, जशी पंढरपूरची यात्रेची दिंडी असते तशी त्या वरुण राजाची एक दिंडी असते. मग ती कशी असते सांगतो. दरवर्षी इथून घरी गेल्याच्या नंतर काय करायचं, कॅलेंडर मध्ये राईटच करायचं. 22 मेला अंदमान बेटावरून पाऊस येतो. 22 मेला अंदमान बेटावर वरुण राजाची दिंडी निघते आणि महाराष्ट्रामध्ये 7 जूनला पोहोचते. म्हणजे कधी निघाली, 22 मेला, आणि कधी पोहोचायली, 7 जूनला. मग जसा पंढरपूरच्या दिंडीचा शेगाव पंढरपूर दिंडी मार्ग आहे, सिमेंट रस्ता. मग ह्या दिंडीचा कोणता, या पावसाच्या दिंडीचा कोणता रस्ता आहे ते तुम्हाला सांगतो. 22 मेला अंदमानहून पाऊस निघाला की तो काय होतो, पाऊस समुद्राच्या पूर्व दिशा इथे का, तो समुद्राच्या कडेकडेनं तो श्रीलंकेकडे जातो. 2 जूनला श्रीलंकेकडे गेला की तिथून तो पाऊस काय होतो, समुद्राच्या कडेकडेनं इकडे केरळला येतो. केरळला 3 दिवस मुक्काम करतो. तिथून तो पाऊस काय होतो, समुद्राच्या कडेकडेने गोव्याला येतो. गोव्याहून तो पाऊस काय होतो, समुद्राच्या कडेकडेनं आपलं 6 जूनला मुंबईला येतो आणि 7 जूनला महाराष्ट्रात येतो. हा झाला त्याचा दिंडी मार्ग. आपल्या दिंडीमध्ये कसं वारकरी, टाळकरी, विणेकरी असतात. मग त्या पावसाच्या दिंडीत कोणाचं, वरुण राजाच्या पाऊस, वारा आणि विजा असतात. मग आपल्या दिंडीमध्ये ज्यांना पायी जाणं तेच जातात. आणि